नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, मागील व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांच्या सवंगड्यांचे आणि गोवत्सांचे अपहरण केल्याची गोष्ट ऐकत होतो. तीच गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी या कथेचा पहिला भाग बघितलेला नाहीये तो मी आधी या आय बटन्सवर देऊन देणार. तो तुम्ही आधी बघून घ्यावा आणि ज्यांनी या कथेचा पहिला भाग बघितला आहे ते माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करू शकतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता कथेला सुरुवात करूयात. पण त्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाहीये त्यांनी प्लीज माझं चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. सुरुवात करूयात. तर 1 वर्ष पूर्ण होण्या अगोदर एकदा श्रीकृष्ण आणि श्री बलराम वासरांना चरण्यासाठी वनात गेले होते. तेव्हा गोवर्धन पर्वतावर काही गायी चरत होत्या. गोवर्धनाच्या पायथ्याशी दरीत मुले वासरांना चरीत असताना गायींची नजरे त्यांच्यावर गेली आणि अचानक आपल्या वासरांवर नजर जातात त्या वासरांकडे धावत सुटल्या. ज्यावेळी या गायी गोवर्धन पर्वतावरून खाली वासरांकडे धावत सुटल्या तेव्हा त्यांना सांभाळणाऱ्या गुराख्यांनी त्यांना थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दुभत्या व मोठ्या गायी सांभाळण्याचे काम प्रौढ गोपांकडे असे आणि लहान वासरे सांभाळण्याचे काम लहान मुले करीत असत. वासरांनी गायींचे दूध पिऊ नये यासाठी शक्यतो त्यांना गायींपासून वेगळे ठेवण्यात येत असते. परंतु गोवर्धन पर्वतावर चढणाऱ्या गायींनी जेव्हा पायथ्याशी चढणारी वासरे पाहिली तेव्हा त्यांनी वासरांकडे धाव घेतली आणि गायी सांभाळणाऱ्या गोपांना प्रयत्न करूनही त्यांना आवर घालता आला नाही. गायींना आवडण्यात असमर्थ ठरल्यामुळे गोप अतिशय खजील झाले. त्यांना त्यांचा मोठा राग आला. ते नाखुश होते. परंतु खाली उतरून आल्यावर वासरे सांभाळणारी आपली मुले पाहून त्यांचे अपत्य प्रेम उचंबळून आले. हे मोठे आश्चर्यकारक होते. आपल्या मुलांना पाहिल्याबरोबर अगोदर निराशाने खजील झालेल्या आणि रागावलेल्या गोपांची हृदये स्नेहातिरेकाने तात्काळ द्रवित झाली. त्यांची निराशा आणि क्रोध पार मावळून गेला. ते आता आपल्या मुलांवरील पितृप्रेम प्रदर्शित करू लागले आणि मोठ्या स्नेहाने त्यांना उचलून घेत आलिंगन करू लागले. बलरामांनी जेव्हा गायी वत्से आणि पिता पुत्रांतील अशी अद्भुत स्नेहाची देवाणघेवाण पाहिली तेव्हा अशी असामान्य गोष्ट कशी घडली याचा त्यांना अचंबा वाटला. कारण वस्तुतः त्या मुलांकडे आणि वासरांकडे इतके लक्ष देण्याची आवश्यकता नव्हती. परंतु त्यांनी आपापसात प्रदर्शित केलेले प्रेम खचितच असामान्य होते. सर्वच व्रजवासी जनांचा श्रीकृष्णांवर जसा प्रगाढ स्नेह होता तसा स्नेह ते आपल्या मुलांविषयी प्रकट करू लागले होते आणि गायी देखील आपल्या वत्सांवर श्रीकृष्णांसारखेच प्रेम करू लागल्या होत्या. हे सगळे पाहून बलरामांनी निर्णय केला की हा स्नेह प्रदर्शनाचा अद्भुत प्रकार जो घटित झाला आहे त्याला एकतर देवी देवता अथवा एखादा शक्तिसंपन्न मनुष्यच कारणीभूत आहे. त्यानेच आपल्या शक्तीचा चमत्कार केला असावा, अन्यथा असा चमत्कारिक बदल का घडावा. अखेर ते या निर्णयावर पोहोचले की या चमत्कारिक बदलाचा निश्चितच आपण ज्यांना आपले उपास्य भगवंत समजतो ते श्रीकृष्णच कारण आहेत. त्यांनी विचार केला, हे सर्व श्रीकृष्णांचे कृत्य आहे आणि मला त्यांची गूढ शक्ती समजणे शक्य नाही. अशा रीतीने ही सर्व वासरे आणि गोप बालक हे श्रीकृष्णांचे अंश विस्तार असल्याचे बलरामांच्या लक्षात आले. भगवान बलरामांनी श्रीकृष्णांकडे वस्तुस्थितीबाबत पृच्छा केली. ते म्हणाले, प्रिय कृष्णा, मला सुरुवातीला असे वाटले की हे गोप बालक आणि वासरे एकतर थोर ऋषी आणि संत असावेत अथवा देवता असावेत. परंतु ती सर्व तुझी विस्तार रूपे आहेत असे दिसते. ती सर्व तूच आहेस. तूच स्वतः वासरांचा आणि मुलांचा अभिनय करू लागला आहेस. या गोष्टीचे रहस्य काय? पहिली वासरे आणि गोप बालके कुठे गेलीये? तू स्वतःला या वासरांच्या आणि बालकांच्या रूपात का विस्तारित करत आहेस? कृपया याचे कारण मला विदित होईल का? श्री बलरामांच्या विनंतीवरून ब्रह्मदेवांनी वासरांचे आणि बालकांचे कसे अपहरण केले होते आणि मूळची वासरे आणि बालके हरवलेली असल्याचे व्रजवासी जनांना समजू नये म्हणून आपण स्वतःचा विस्तार करून त्या घटनेला कसे लपवून ठेवले आहे हे श्रीकृष्णांनी त्यांना संक्षेपात सांगितले. श्रीकृष्ण बलरामांचे असे संभाषण चालले असताना ब्रह्मदेव एका क्षणाच्या मध्यांतरानंतर परत वृंदावनाकडे परतले. येथे एक क्षण म्हणजेच ब्रह्मदेवांच्या आयु मर्यादेनुसार समजावा. ब्रह्मदेवांचा एक क्षण हा सौर कालगणनेनुसार 1 वर्षाचा काळ होय. ब्रह्मदेवांच्या कालगणनेप्रमाणे ते एका क्षणानंतर गोप बालक आणि वासरांच्या अपहरणाने उडालेल्या गोंधळाची मजा पाहण्याच्या इच्छेने वृंदावनाकडे परत आले. तथापि आपण अग्नीशी खेळत आहोत याचेही त्यांना भय वाटत होते.
श्रीकृष्ण त्यांचे स्वामी होते आणि त्यांनी मौजे खातर श्रीकृष्णांच्या सवंगड्यांचे आणि गोवत्सांचे अपहरण करून खोडकरपणा केला होता. ब्रह्मदेव खरोखर काय घडते आहे हे पाहण्यासाठी उत्सुक होते आणि म्हणूनच त्यांनी फार काळ वाट पाहिली नाही. ते क्षणात परत आले. वृंदावनात आल्यावर ब्रह्मदेवांना तेथे पूर्वीप्रमाणेच सर्व वासरे आणि श्रीकृष्णांसोबत क्रीडा करणारे गोपबालक दिसले. त्यांनी त्या सर्व गोपबालकांचे आणि गोवत्सांचे अपहरण करून त्यांना योगशक्तीच्या प्रभावाने निद्राधीन करून लपवून ठेवले होते आणि याची त्यांना मनोमन पूर्ण खात्री होती. तथापि आता मात्र हे गोपबालक आणि गोवत्से अगदी तशीच दिसत होती. ब्रह्मदेव विचार करू लागले, मी सर्व गोपबालकांचे आणि गोवत्सांचे अपहरण केले होते आणि ते अजूनही निद्रिस्त असल्याचे मला माहीत आहे. मग आता त्याच प्रकारची वासरे आणि बालके श्रीकृष्णांसोबत क्रीडा करीत आहेत, हे कसे? ब्रह्मदेव संभ्रमित होऊन श्रीकृष्णांसोबत क्रीडा करणाऱ्या गोपबालकांकडे आणि गोवत्सांकडे पाहत असताना ही वासरे आणि गोपबालक मूळचे नाहीत याची त्यांना जाणीव व्हावी म्हणून त्या गोवत्सांनी आणि गोपबालकांनी आपली विष्णू रूपे प्रकट केली. वस्तुतः मूळची वासरे आणि बालक ब्रह्मदेवांच्या योगशक्तीच्या प्रभावाखाली निद्रिस्त होते, परंतु ब्रह्मदेवांसमोरील ही गोवत्से आणि गोपबालक श्रीकृष्णांची किंवा विष्णूंची विस्तारित रूपे होती. या विष्णू रूपांनंतर ब्रह्मदेवांनी तेथे आपल्यासारखे अनेक ब्रह्मदेव, शिव आणि देवी देवता यांसहित मुंगीपर्यंतचे नगण्य जीव तसेच क्षुद्र तृणांपर्यंतची अशी अखिल चराचर सृष्टी विष्णूंभोवती घरट्या घालीत नृत्य करीत असल्याचे दिसत होते. त्यांच्या नृत्यासोबत विविध प्रकारच्या संगीताची साथ होती आणि ते सर्वच भगवान विष्णूंची पूजा करीत होते. श्रीकृष्ण विष्णू रूपांचा प्रकाश करीत होते आणि स्वतःला गोपबालक आणि गोवत्सांत रूपांतरित करत होते. या गोष्टी कशा घडू शकतात हे समजण्यात असमर्थ झालेल्या ब्रह्मदेवांची श्रीकृष्णांना दया येऊन त्यांनी पूर्णपणे विष्णू रूपे प्रकट केली आणि योगमायेचे आवरण दूर केले. ब्रह्मदेव अधिकाधिक भ्रांत होऊ नयेत म्हणून भगवंतांनी योगमायेचे आवरण काढून टाकले. ब्रह्मदेवांना जेव्हा भ्रांतीतून मुक्त केले गेले तेव्हा ते अगदी मृतावस्थेतून शुद्धीवर येत असल्यासारखे दिसत होते. ते मोठ्या कष्टाने नेत्र उघडण्याचा प्रयत्न करू लागले आणि अशा रीतीने ते सामान्य नेत्रांनी बाह्य जगत पाहण्यात असमर्थ होऊ शकले. त्यांना सभोवती वृंदावनाचे अत्यंत मनोहर दृश्य पाहिले. ते सर्व प्राणीमात्रांना जीवन देणाऱ्या वृक्षावलीने व्याप्त होते. जिथे प्राण्यांसहित सर्व जीव सामान्य प्रकृतीच्या अतीत आहेत अशा दिव्य वृंदावनाचे महत्त्व त्यांना समजले. वृंदावनात व्याघ्रादिकांसारखे क्रूर पशु देखील हरिणांसोबत आणि मानवांसोबत शांततेने राहतात. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या अखंड उपस्थितीमुळे वृंदावन इतर स्थानांहून दिव्य आहे आणि काम व लोभादींपासून मुक्त आहे याची देखील त्यांना जाणीव झाली. अशा या वृंदावनात पूर्ण पुरुषोत्तम भगवान एका लहान गोपबालकाची भूमिका करीत होते. ब्रह्मदेवांनी पाहिले की एक लहान गोपबालक आपल्या डाव्या हातावर दही भाताचा कवळ घेऊन आपल्या चुकलेल्या वासरांना आणि गोपबालकांचा शोध करीत वनातून फिरत आहेत. 1 वर्षापूर्वी जेव्हा गोवत्से आणि गोपबालक हरवले होते त्यावेळी ते याच अवस्थेत त्यांचा शोध करीत होते. ब्रह्मदेव आपल्या हंस वाहनावरून त्वरित खाली उतरले आणि एखाद्या सुवर्णदंडाप्रमाणे त्यांनी श्रीकृष्णांपुढे लोटांगण घातले. ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांना आपला सन्मान प्रदर्शित करण्यासाठी साष्टांग दंडवत प्रणाम केला. ब्रह्मदेवांची अंगकांती सोनेरी असल्याने तेव्हा श्रीकृष्णांसमोर एखादा सुवर्णाचा दंडच पडला असल्यासारखे वाटत होते. ब्रह्मदेवांचे 4ही मुकुट श्रीकृष्णांच्या चरण कमळांना स्पर्श करू लागले. आनंद विभोर होऊन त्यांच्या नेत्रांतून अश्रुधारा वाहू लागल्या आणि आपल्या अश्रूंनी त्यांनी श्रीकृष्णांचे चरण कमळ धुतले. श्रीकृष्णांच्या अद्भुत कृत्यांचे स्मरण करीत ते त्यांना वारंवार दंडवत प्रणाम करू लागले. अनेक वेळा प्रणाम करूनही ते उठून उभे राहिले आणि त्यांनी आपल्या हातांनी नेत्रांतील अश्रू पुसले. श्रीकृष्णांना समोर पाहत ते कंपित झाले आणि हात जोडून अतिशय आदराने आणि विनयाने त्यांचे स्तवन करू लागले. आता पुढे काय झाले? पुढे श्रीकृष्ण आणि ब्रह्मदेवांमध्ये काय संवाद झाला हे ऐकण्यासाठी तुम्हाला माझा पुढील व्हिडिओ बघावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला बेल आयकनला प्रेस करावं लागेल म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग तोवर मला आज्ञा द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.